श्रावण स्पेशल आज बनवूया डाळ वांग. खरं तर देशावर बनवली जाणारी ही डाळ वांग बोलतात, पण कोकणातही बनवतात. कोकणात त्याच्यामध्ये वांग्याबरोबर शेंगा घातल्या जातात, शेवग्याच्या. आज आपण मालवणी पद्धतीनेच बघणार आहोत. त्याच्यासाठी छोटी वाटी तूर डाळ मी शिजवून घ्यायची आहे मऊ, आणि छान अशी ती घोटायची डावून. वांगी घेतली 3, त्याच्यावरचे डेट आणि साईडच्या ज्या हे काटेरी कडा असतात ना, त्या कैचीने काढून टाकायच्या, नाहीतर खाताना ना त्या टोचू शकतात. आणि वरचा देठ थोडा सुकलेला होता, फ्रेश ताजा असेल तर काढायची गरज नाही, कारण देठाला खरं वांग्याच्या चव असते. एक शेवग्याची शेंग वरच्या त्याच्या जे दोरे असतात वरती जाडसर जून ते काढून घेतले तुकडे करून. ही डाळ आहे ना चवीला अप्रतिम लागते, आणि एकच बनवली तर भाकरी चपाती बरोबर पण खाता येते, राईस बरोबर डाळ म्हणून पण खाता येते. दोन्ही कामं करते. त्यामुळे नॉर्मली शेतीच्या दिवसात भात लावणी वगैरे असते, त्यावेळी वेळ नसतो, त्यावेळी अशा एकच प्रकारचे चमचमीत मस्त असे पदार्थ बनवले जातात. डाळीमध्ये वांगणी शेंगा घालून इतकं अप्रतिम लागतं ना. ह्याच्याबरोबर कधी कधी सुरण पण घालतात, टोमॅटो घातला जातो. आज आपण प्युअर कोकणी पद्धतीने डाळ वांग बघणार आहोत. देशावर आहेत ना शेंगदाणे वगैरे वाटून घालतात, ती पण अप्रतिम लागते चवीला, आणि थोडी झणझणीत असते. आता ह्याच्यासाठी ओलं खोबरं घेतलंय, एक छोटी वाटी कोथिंबीर, 1 इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या तिखटवाल्या, जिरं आणि लसूण, हे सगळं मिक्सरला मऊ वाटून घ्यायचं. हे झालं वाटण. तुम्ही भाजूनही कांदा खोबरं जसं मालवणी वाटण असतं ना तसंही घेऊ शकता. मी थोडंसं झटपट होण्यासाठी कच्चं वाटणाचं घेतलंय, ते पण हिरवी मिरची घालून. फोडणीमध्ये राई, जिरं, एक कांदा बारीक चिरलेला, खरपूस लालसर रंगावर परतायचं, आणि त्याच्यात आपलं जे वाटण वाटलंय ना ते छान असं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत, म्हणजे त्याचा कच्चेपणा आपण असं काढून टाकणार. तुम्ही अगोदर भाजून वाटून घेतलं तरी चालेल, असं फोडणीत परतून घेतलं तरी चालेल. तेल सुटेपर्यंत खमंग परतलं ना की त्याची चव चांगली लागते. कढीपत्ता फोडणीमध्ये, हिंग पाव चमचा फोडणीमध्ये घालायचा आहे. फोडणी परतताना त्याच्यामध्ये थोडं मीठ घालायचं, नंतर आपलं वाटण. तर देशावर आहे ना ओल्या खोबऱ्याच्या ऐवजी सुकं खोबरं वापरतात. तुम्ही याच्यात सुकं खोबरं पण वाटू शकता, म्हणजे घालू शकता. मी ओलं खोबरं थोडंसं वापरलं. अगदी थोडंसं वाटण पाहिजे, अगदी छोटंसं. मी साधारण 3 ते 4 माणसांना पुरेल एवढं आपलं डाळ वांग तयार करतोय. तेल कमी वाटलं म्हणून थोडं मी ॲड केलं. वांग्याच्या पदार्थात म्हणजे जे पण काही बनवाल ना वांग बनवून, त्याला थोडं तेल जास्त लागतं, त्याची चव अप्रतिम लागते. त्याच्यानंतर मालवणी मसाला अर्धा चमचा घातलाय, आणि आता छान परतून झाल्यानंतर वांग आणि शेंगा घालणार आहोत. त्याच्यात तुम्ही बटाटाही घालू शकता, म्हणजे ते अजून अप्रतिम होतं. माझं ते खूप होईल म्हणून मी बटाटा अवॉइड केला. मीडियम टू हाय गॅसवरती सगळं असं खमंग परतून घ्यायचं छानपैकी. त्याच्यानंतर मॅश केलेली आपली जी डाळ आहे ती त्याच्यामध्ये टाकायची, आणि छानपैकी त्याला झाकण ठेवून वाफेवर पहिली एक नॉर्मल उकळी काढून घ्या, आपण डाळ शिजवतो तशी. आणि त्याच्यानंतर कारण वांग आणि शेंगा त्या डाळीमध्ये चांगल्या शिजल्या पाहिजे, त्याच्यानंतर झाकण ठेवून एक 10 मिनिटं वाफ काढून घ्यायची. तयार आहे आपली डाळ वांग शेवग्याच्या शेंगा घालून. चिंचेचा अर्ध्या सुपारी एवढा कोळ त्याच्यामध्ये घाला, म्हणजे चव त्याची अजून अप्रतिम लागते. फोडणीमध्ये पाव चमचा मेथी पण घालू शकता, त्याने सुद्धा चव अप्रतिम लागते. गार्निशिंग भरपूर कोथिंबीर, आणि मालवणी पद्धतीचं चपाती बरोबर भाकरी बरोबर मऊ भाताबरोबर खाण्यासाठी डाळ वांग आपलं तयार आहे. डाळ वांग शेवग्याच्या शेंगा घालून.